ही आहे खोबऱ्याची चटणी आणि हे आहे डोसा. बुकिंग झाल्यानंतर ही आपली नेहमी आपण बेल वाजवतो, तर बेल वाजूया. थँक्यू. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर सकाळचे वाजले 7. तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे आणि आपण आलोय आज फिरण्यासाठी डोंगरावरती. सोबत आहेत पाटील सर. पाटील सरांकडनं सगळ्यांना नमस्कार. हात हलवून ते प्रदर्शन करतायत तसे, आणि आपल्या जागेवर कोणतरी कब्जा केला आहे. आपल्याला आता कुठेतरी आपल्या सगळ्या वस्तू ठेवायच्यात. आणि किती राऊंड मारायचे पाटील सर? राऊंड मारायचे तू? दोन राऊंड मारायच्यात. तर आजसाठी टार्गेट आहे 2 राऊंड. अर्धा राऊंड कसा तरी मारू, राहिलेला चालत चालत मारू. तिथे सगळे जॅकेट पाणी बॉटल व्हायचं झालाय. आपला वेळ निघूया रनिंगसाठी. खाली असं सुंदर वातावरण आणि त्यामध्ये आज माझी वॉच विसरली. आज टायमर कसा लावायचा? मित्रांनो आपलं झालंय व्यायाम करून. ते पहा त्या ठिकाणी कोणाच तरी वाढदिवस सुरू आहे. छान असं गोळा मेळाने त्यांचं सेलिब्रेशन सुरू आहे. आणि सगळे आहेत सिंहगड ट्रेकर्सचे लोक. पाटील सर कसं वाटलं हॅपी बर्थडे त्यांचा? चांगल्या पद्धतीने सुरू आहे. आणि हा व्हिडिओ पाहणारे आज कोणाचा बर्थडे असेल तुम्हालाही पाटीलच्या हार्दिक शुभेच्छा. व्यायाम झालाय, निघायचा झालाय वेळ आपला घराच्या दृष्टीने. एक्सरसाइज करून आता पोहोचलोय मी घरी. आता जायचंय वर, फ्रेश व्हायचंय आणि फ्रेश झाल्यानंतर मग दुपारची कामं बाहेर दुसरे. आज नाश्त्याला काय चालू आहे? चटणी बनवली, खोबऱ्याची चटणी बनवली आणि इथे डोसाचं पीठ आज बनवणार आहेत नाश्त्यासाठी डोसा. नाश्ता झालाय आपला रेडी आणि मी आता नाश्ता करतोय. ही आहे खोबऱ्याची चटणी आणि हे आहे डोसा. तर नाश्ता करूया आणि निघूया आपल्या कामासाठी. मित्रांनो गुड मॉर्निंग. आज आपल्या वेळेनुसार आपल्याला आता निघायचं आहे हुंडाईच्या शोरूममध्ये. तिथं बुकिंग करायची. तर जर सगळ्या आपल्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये जर बसली ती गाडी तर मग आपण नक्कीच फायनल करूया ती आणि बघूया कसा होता आहे आजचा प्लॅन. चला निघूया आता. आपल्याला जायचं आहे ईशान्य हुंडाईमध्ये, जे सिंहगड रोडला आहे, पोद्दार इंटरनॅशनल शाळेच्या जवळच. निघूया आता. तर आपण एक हुंडाईच्या ईशान्य शोरूममध्ये आलो आहे. असं शोरूम. हां नमस्कार. चांगलं आहे. हा आहे साधारण गाडीचा वेटिंग पिरियड. ठीक आहे. मी हुंडाईच्या शोरूम मध्ये आहे. हे आहेत प्रमोद सर आणि हे आहेत ऋषिकेश सर. मी जी गाडी बुकिंग केली आहे ती हुंडाईची औरा SX CNG मध्ये आहे आणि मला छान एक्सपिरियन्स भेटला आहे दोघांकडनं पण. सर तुमचे 2 शब्द येथे शेअर करा. येस, माझं नाव प्रमोद कोरवी आहे आणि जसं आमच्याकडनं चांगली सर्व्हिस भेटतीच आहे आणि ती भेटणार बी याच्यापुढं, तसंच सरांनी सुद्धा मला खूप कॉपरेट केलेलं आहे आणि जे ज्या वेळेस उलट एक्झिक्युटिव्हचं फॉलो असतो, टीम लीडरचं फॉलो असतं, उलट त्यांच्याकडनं मला फॉलो होतं की मी ह्या वेळेस येईल, त्या वेळेस येईल आणि त्या त्या टायमाला तुम्ही ज्यांनी टायमिंग सांगितलं त्या टायमाला येऊन सरांनी गाडी बुक केली, त्याबद्दल अभिनंदन. अशा प्रकारे आपली झाली बुकिंग. येस, कॉन्ग्रॅच्युलेशन सर. येस, अभिनंदन. बुकिंग झाल्यानंतर ही आपली नेहमी आपण बेल वाजवतो, तर बेल वाजूया. थँक्यू. थँक्यू.
आता झाली आपली बुकिंग आणि आपण आता निघालोय आपल्या घरी. हे रिसिप्ट दिली आहे, त्यांना काही अमाऊंट पे केली आहे. एक्सपिरियन्स छान होता, प्रमोद सरांचं नेहमी बिहेवियर चांगलं होतं. ते मागे बघू शकता, हुंडाईचं लोगो दिसतोय आणि साधारण त्यांच्या म्हणण्यानुसार आपली एक वेटिंग 2 महिन्याची आहे, तर तोपर्यंत आपल्या बाकीचे डॉक्युमेंटरी पण फॉर्मॅलिटी कम्प्लीट करायच्या. फॉर्मॅलिटी कम्प्लीट केल्यानंतर बाकीच्या सगळ्या गोष्टी मिळतील. आपण आता पोहोचलोय आपल्या फ्लॅटच्या खाली. आपली आता जस्ट पोहोचलोय मी फ्लॅटच्या खाली. आता आपल्याला जायचंय वरती फ्लॅटकडे. जस्ट आता मी पोहोचलोय आणि आता आपलं महत्त्वाचं जे टार्गेट आहे की टाटाची टिगोर जी गाडी बुक केली होती तर त्याचं कॅन्सलेशन चेक पाठवायचं आहे आपल्याला. तर मग तो आता कॅन्सलेशन चेक पाठवूया, मग त्या गाडीचे अमाऊंट आल्यानंतर मग बाकी पुढचे प्रोसेस हुंडाईचे हळूहळू सुरुवात करायला लागेल. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला रेंट ॲग्रीमेंट बनवायचं आहे आता. तर रेंट ॲग्रीमेंटसाठी मला ओनरला एकदा रिमाइंडर करावं लागेल रेंट ॲग्रीमेंटसाठी काय म्हणता येते आणि बँकेचं लोन हे कुठपर्यंत करायचं आहे ते याचंसुद्धा एक आपल्याला आता बघायला लागेल. जर सगळी अमाऊंट कॅशमध्ये जर जमली तर मग वेल अँड गुड, नाहीतर मग आपल्याला काही अमाऊंटचं लोन करावंच लागणार आहे. हे आलं जिओचं पार्सल, यामध्ये मी मागवलाय फ्लावर. फडवणे बघू याला, फोडून व्यवस्थित आहे का. देवपूजा चालू आहे सध्या इव्हिनिंगची. शुभम करू ते म्हणायचं आहे ना. तुळशीला दिवा आणि अगरबत्ती देवासमोर पण दिवा आणि अगरबत्ती. आम्ही निघालो होतो आता डॉक्टरांकडे. ही एक फाईल घेतली आहे, दुसरी कुठे? हां ही एक. या 2 फाईल घेतल्यात. फोन पोहोचलो आता डॉक्टरांकडे. रिपोर्ट्स भेटलेत आता. आता निघायचंय डॉक्टरांकडे. दरेकर डॉक्टरकडे आलोय आता. कुठून? कोल वॉश पण चांगली वाटते. हॉस्पिटलमधली अपॉइंटमेंट संपली आहे, आता निघालोय घरी आणि उशीर झालाय खूप. जवळपास 9:30 वाजलेत आणि आज बराच उशीर झाला. गेल्यानंतर सगळ्या गोष्टी, गेल्यानंतर जेवण करायचं आहे असं आणि आता फ्रेश होऊन मग आपल्याला जेवण करायचं आहे. जेवण झालं आहे आता आणि आता संध्याकाळचे 10:30 वाजलेत. जेवण करून झाले आणि काही वेळापूर्वी त्या हुंडाई शोरूममधला जो एजंट होता त्याचा पण मेसेज आलेला आहे. तर त्यांनी अपडेटेड जे काही डिस्काउंटची प्राईज लिस्ट आहे तर ती आज पाठवली. तर त्या प्राईज लिस्टमध्ये जे अगोदर 20,000 डिस्काउंट होता तर 25,000 डिस्काउंट झालेलं आहे असं अपडेट करून आले. तर चला नोव्हेंबरमध्ये तरी 25,000 आहे, आता बघूया डिसेंबरमध्ये जर गाडी डिलिव्हर झाली तर त्यावेळेला किती येतोय. तर सध्या पुरतं तरी म्हणजे ह्या वेळेला तरी आता आपला फायदा आहे त्यामध्ये. आणि आजचा जो व्हिडिओ बनवला होता तर तो मी हुंडाई शोरूमला मी तो टॅग केला आहे, ईशान्य हुंडाई शोरूमला. आणि मे बी त्यांनी पण सर्वांनी बघितलं असेल तर चांगला फीडबॅक आहे, चांगला व्हिडिओ बनवला आहे असं त्यांचं म्हणणं आलं आहे. आणि आजच्या दिवसासाठी आपण इथे थांबूया. काळजी घेत राहा आणि गुड नाईट.